मी गुलाब गावित. माझ्या काही कविता तुम्ही ऐकल्या असतील. अशीच एक आमची बालपणातली निसर्गातली आमची शाळा कवितेमध्ये शब्दबद्ध करायचा मी प्रयत्न केला आहे. ते तुम्ही जरूर ऐका. कवितेचं नाव आहे आमची शाळा. ती कविता मी वाचून दाखवतो. उन्हाळ्याच्या सुट्टीत आमचं शेड्यूल पॅक असायचं. आयनलाही आमच्या कामासाठी आमचं अपॉइंटमेंट घ्यावं लागायचं. उन्हाळ्याच्या सुट्टीत आमचं शेड्यूल पॅक असायचं. आयनलाही आमच्या कामासाठी आमचं अपॉइंटमेंट घ्यावं लागायचं. तरीही बिचारीला वेळ देता येईलच याची मात्र खात्री नसायची. कारण उन्हाळ्याच्या सुट्टीत आमचं एवढं शेड्यूल पॅक असायचं. तरीही बिचारीला वेळ देता येईलच याची मात्र खात्री नसायची. कारण उन्हाळ्याच्या सुट्टीत आमचं एवढं शेड्यूल पॅक असायचं. तोंड हातपाय धुवून न बोलताच सारी पोरं कुठंतरी एकत्र जमायचो. तोंड हातपाय धुवून न बोलताच सारी पोरं कुठंतरी एकत्र जमायचो. फक्त दिशा ठरली की वाट डोंगराची तुडवायचो. फक्त दिशा ठरली की वाट डोंगराची तुडवायचो. स्वागतासाठी आमच्या प्रत्येक करवंद सज्ज असायची. स्वागतासाठी आमच्या प्रत्येक करवंद सज्ज असायची. यावरचे दोन त्यावरचे दोन करवंद खाता खाता त्यातच तर आमची न्याहरी व्हायची. यावरचे दोन त्यावरचे दोन करवंद खाता खाता त्यातच तर आमची न्याहरी व्हायची. शेजार पाजारच्या आळवालाही वाटायचं एखादं आळव पोरांना द्यायला हवं. शेजार पाजारच्या आळवालाही वाटायचं पोरांना एखादं आळव द्यायला हवं. पण तोही आमची परीक्षा बघायचा. 1000 दगडं मारल्यावर एखादंच आळव आम्हाला द्यायचा. पण तोही आमची परीक्षा बघायचा. 1000 दगडं मारल्यावर एखादंच आळव आम्हाला द्यायचा. आम्ही मात्र सारी पोरं जेव्हा आळव वाटून खायचो तोही तेव्हा बघून आम्हाला खुदकन गालात हसायचा. आम्ही मात्र सारी पोरं जेव्हा आळव वाटून खायचो तोही तेव्हा बघून आम्हाला खुदकन गालात हसायचा. त्याच्या इलाख्यात बघून कोकिळ आमच्यावर ओरडायचा. त्याच्या इलाख्यात बघून कोकिळ आमच्यावर ओरडायचा. मग आम्हीही कोकिळ व्हायचो. कुहू कुहू म्हणत त्यालाच खिजवायचो. मग आम्हीही कोकिळ व्हायचो. कुहू कुहू म्हणत त्यालाच खिजवायचो. हिंडून फिरून घामाघूम झालो की धस नदीचा उतरायचो. हिंडून फिरून घामाघूम झालो की धस नदीचा उतरायचो. धसाला दिसायची दिमाग खात मिरवणारी तोरणं. धसाला दिसायची दिमाग खात मिरवणारी तोरणं. पण इवल्याशा फळांसाठी तिनं कधी सोडलं नाही आम्हाला रक्तबंबाळ करणं. इवल्याशा फळांसाठी तिनं कधी सोडलं नाही आम्हाला रक्तबंबाळ करणं. घामेजलेलं आणि रक्ताळलेलं अंग धुवून द्यायला वाट बघायची नदी. घामेजलेलं आणि रक्ताळलेलं अंग धुवून द्यायला वाट बघायची नदी. पहिल्या डुबकीतच धुवून आम्हाला खुनवी. खेळा आता मनसोक्त लफाछपी. पहिल्या डुबकीतच धुवून आम्हाला खुनवी. खेळा आता मनसोक्त लफाछपी. पोहून खेळून आम्ही दमलो की घरी पळायची घाई करायचो. पोहून खेळून आम्ही दमलो की घरी पळायची घाई करायचो. नदी मात्र आईसारखी म्हणायची असाच कुठं जातो बावळ्यागत. नदी मात्र आईसारखी म्हणायची असाच कुठं जातो बावळ्यागत. मग पाण्यावर पालथा झाल्यावर ते हिरोसारखा भांग पाडायचे. मग पाण्यावर पालथा झाल्यावर ते हिरोसारखा भांग पाडायची. अशा ऐटीतच आम्ही आमच्यापैकीच कोणाच्या तरी घरी अचानक धाड टाकायचो. अशा ऐटीतच आम्ही आमच्यापैकीच कोणाच्या तरी घरी अचानक धाड टाकायचो. घरातील माऊली बिचारी थोडीशी गांगरायची. तेवढं टोपलं मात्र आपुलकीनं आमच्या मोहर सारायची. घरातली माऊली मात्र बिचारी थोडीशी गांगरायची. तेवढं टोपलं मात्र आपुलकीनं आमच्या मोहर सारायची. कोर चतकोर खाता खाता चुलीवर अजून काहीतरी आमच्यासाठी रांधायची. चतकोर खाता खाता चुलीवर अजून काहीतरी आमच्यासाठी रांधायची. खाऊन पिऊन सुस्तावलेली माकडं आता मचानावर चढायची. खाऊन पिऊन सुस्तावलेली माकडं आता मचानावर चढायची. 3-2-5च्या डावात पत्त्यांनाही झिंग चढायची. जिंकलो काय अथवा हरलो काय पण निखळ आनंद लुटायचो. जिंकलो काय अथवा हरलो काय पण निखळ आनंद लुटायचो. दिवस कलनीला लागला की आमची ड्युटी चेंज व्हायची. दिवस कलनीला लागला की आमची ड्युटी चेंज व्हायची.
लपवलेल्या गाड्यांना वंगण लावायचो. लपवलेल्या गाड्यांना वंगण लावायचो. डबल सीट टिबल सीट बसून उतरणीला धुराट सुटायचो. डबल सीट टेबल सीट बसून उतरणीला धुराट सुटायचो. पडलो धडपडलो जरी उभं राहून खळाळून हसायचो. पडलो धडपडलो जरी उभं राहून खळाळून हसायचो. अंधार पडला की आजी हळूच शोधत यायची. अंधार पडला की आजी हळूच शोधत यायची. मेल्या मुडद्या म्हणत 4-2 शिव्याही हसडायची. मेल्या मुडद्या म्हणत 4-2 शिव्याही हसडायची. पण तिलाही कल्पना असायची, निसर्गाच्या शाळेतच आहे शक्ती पोरांना माणूस बनवायची. पण तिलाही कल्पना असायची, निसर्गाच्या शाळेतच आहे शक्ती पोरांना माणूस बनवायची. निसर्गाच्या शाळेतच आहे शक्ती पोरांना माणूस बनवायची. तर कविता कशी वाटली ह्या तुम्ही जरूर कळवजास. धन्यवाद.